अनन्या, लक्ष्मी, किती वेळा सांगितले तुम्हाला खाण्याच्या अशा कॉम्पिटिशन नाही लावायच्या? एक घास 32 वेळा चावायचं असतो माहितीये मला, माझं खाऊन झालंय, मी टीव्ही बघायला जाऊ का? जा अनन्या, थोडाच वेळ माहितीये ग बाई. तुझं काय संपलं? मग तुला पण टीव्ही बघायचाय? नाही, मला अजून पाहिजे. होय दे, तुम्ही माझी आई असलात तरी होणार आई आहात. मला बाबांनी शिकवलंय हाताने कसं घ्यायचं ते. मी घेते. सांडू नकोस. हो हो. रोही, हे घे. हे काय? मंगळसूत्र आहे. हे कधी आणलंस तू जयदीप? यांना शाळेत घ्यायला गेलो होतो ना, येता येता घेतलं. बरं झालं, हे एक काम झालं. पण आपल्याला खूप कामं करायची आहेत अजून, शॉपिंग करायचंय. आय नो आपल्या लग्नात आपल्यालाच धावपळ करावी लागते, पण जयदीप कधी वेळ काढता येईल रे तुला? आत्ताच जाऊया का? चालेल, मी पर्स घेऊन येते. एक्सक्यूज मी. हा जगताप, बोला. पण ते तर उद्या येणार होते ना? नाही हरकत नाही, बसवून ठेवा त्यांना, आलोच नाही. काय झालं? ऍक्च्युली ऑफिसमध्ये एक क्लायंट आले आहेत, त्यांना भेटायला जावं लागेल मला. आपण शॉपिंगला उद्या गेलं तर चालेल ना? चालेल, नो प्रॉब्लेम. बाय बाय. लक्ष्मी, लक्ष्मी, तू तू इथे काय करतेस आणि तुला पत्ता कसा मिळाला? ते मी शाळेत गेले होते तिथन. अग आई, मुरपीसवाला आंटीला आज तरी येऊ दे. हो सॉरी, चल ना ये आज. ये हे बघ आमचं घर. ये बस. हा बोल, सांग ना इथे कशी आलीस? पुण्यात काम होतं माझं म्हणून आलते. म्हणलं जाता जाता लक्ष्मीला भेटून जावं. शाळेत गेलते तिकडं दिव्या टीचर भेटल्या, त्यांच्याकडनं इथला पत्ता मिळाला. अरे वा, पण खरंच छान केलंस. आम्हाला दोघींनाही खूप आनंद झाला तुला बघून. ते
मगाशी ती तुम्हाला आई म्हणली ना? हा मूर्ती वाली आंटी, आता ती माझी आईच आहे. अगं मी आणि हिचे बाबा जयदीप आम्ही लग्न करतोय. म्हणजे नुकतंच ठरलं आमचं लग्न. गेले 4-5 वर्ष ओळखतो आम्ही एकमेकांना, पण कधी मैत्री झाली कधी आपलेपणा वाटायला लागला काही कळलंच नाही. खर तर मी आधी त्याच्या प्रेमात पडले आणि मग तो माझ्या. आणि आता गोष्टी लग्नापर्यंत गेल्यात आणि लग्नाची तयारी सुद्धा सुरू झाली आमच्या. अगं जयदीपने मंगळसूत्र सुद्धा आणलंय माझ्यासाठी. मी अजून बघितलंही नाहीये. एक मिनिट हा. वाव. छान आहे ना डिझाईन? मुरपीस वाले आंटी, हा तू ड्रेस माझ्यासाठी आणलास? ये, मला ड्रेस घालून बघायचा आहे. सॉरी आई, मला ड्रेस घालून बघायचा आहे. मी ट्राय करू का? अगं लक्ष्मी, आत्ता एवढ्या लगेच ट्राय करायची गरज आहे का? आई प्लीज ना, किती मस्त दिसतोय. बरं ठीक आहे, पण आधी या आंटीला थँक्यू म्हण बरं. थँक्यू मुरपीस वाले आंटी. अग मी थँक्यू बोलले, स्माइल तरी दे. गुड गर्ल. मी आले था. गोड मुलगी आहे. लग्न आमचं होणार आहे, पण सगळ्यात जास्त आनंद लक्ष्मीला आणि अनन्याला झालाय. लक्ष्मीला आई मिळणार आहे आणि अनन्याला बाबा. खूप मस्त वास येतोय ग. काय आणलंयस डब्यात? कॅम्प मध्ये आणला होतास तसा शिरा बनवून आणलायस का? वाव, खरंच खूप मस्त वास येतोय. थँक्यू. खरंच खूप छान झालाय शिरा. आणि ऍड्रेस पण छान झालाय मला. मुरपीस वाली आंटी कशी दिसतीये मी? छान. थँक यू. बाबाचा फोन आला. येस सर, बोला. काही नाही, घरी यायला थोडा उशीर होईल मला. का? ऍक्च्युली ती मीटिंग झाली, पण अजून एका मीटिंगला जावं लागतंय. आय एम रिअली सॉरी. बरं ठीक आहे, नो प्रॉब्लेम. तू तुझी कामं आटपून घे, मग आपण शॉपिंगचं वगैरे बघूया. आणि ऐक ना, मंगळसूत्राचं डिझाईन खूप मस्त आहे. आवडलं ना तुला? हो, तसंही त्या डिझाईन पेक्षा त्या मागची भावना जास्त महत्वाची आहे. आणि तुझ्या नावाचं मंगळसूत्र मी घालणार आहे, ही फिलिंगच खूप भारी आहे जयदीप. लक्ष्मी कुठे आहे? ना इथेच आहे. देऊ का? हो दे ना. एक मिनिट हा. अरे बाबा कधी येणार आहेस? बाळा घरी यायला उशीर होईल मला. तुझं काय चाललंय? काही नाही, मस्त नवीन ड्रेस घालून बसले.
तो पण कोणी दिला माहितीये का? हॅलो बाळा, मी थोड्या वेळात कॉल करतो तुला. बाय. हा बाबा ना नेहमीच बिझी असतो. तू बस, मी चहा टाकते तुझ्यासाठी. शेखरराव, मला वाटत तुम्ही जायला पाहिजे होत तिच्या बरोबर. तिकडं जाऊन तिच्यावर आभाळ कोसळणार तव कशी सावरली एकटी स्वतःला. आपला भरला संसार मोडाया आली म्हणून जर जयदीपनं तिकडनं तिला बाहेर काढलं हे कसं सहन होईल तिला? माईसाहेब, बरोबर याच्या उलट बी घडू शकते की त्या ताशेवर गेली ना. हो गावराबाई. होय माई, एक काम एक नंबर करून आलो असतोय बघा मी. आता त्या गौरीच्या खोलीकडं कोणी फिरकत नसतंय. खरंच हे बरं केलं अम्मा. हो गौरी घरात नाही हे जर त्यांना कळलं तर मग काय खरं नाही बघा. वय की एवढी जोखीम घेऊन गेली असते पोर. तिथे जयदीपची भेट व्हायला पाहिजेच म्हणतो मी. जयदीपची भेट? कसली भेट? यांची भेट म्हणजे? अहो माझी आणि जयदीपरावांची भेट राहिलीच ना. व म्हणजे ते अचानक निघून गेले ना, कुणालाच भेटले नाहीत ते. आता लय आठवणी आली बघा त्यांची. आता जर जयदीपराव असते तर गौराबाईसनी तुमचं नव तुम्हाला गौराबाईच ऐकावं लागलं असते बघा. उजड तिचा आता तरी कुठं ऐकायली आमचं. मगापासून आवाज देईल एक नाही का दोन नाही. म्हणलं आईच्या कुशीत जाऊन रडत बसले का बघावं म्हणून आले इकडे बघायला. काय काय काम होत का तिच्याकडे? छाव पाहिजे होता माई. कुठे आहे गौरी? तिची तब्येत बरी नसते. काय झालं? सकाळ धरून तो फिरत होती की घरभर आरती घेऊन. काय झालं आता? खोकला, दुपारी खोकला आणि ताप आला आणि परत ताप आणि खोकला आला. ती साथीचा आजार आहे ना. परत फिरत आलाय परत. मी सांगितलं त्यासनी तू लांबराबाई सगळ्यांपासून ना तू सगळ्यासनी आजारी पाडशील. मग आता चहा कोण बनवणार? मी करू का? अहो माई, मी असताना तुम्ही कशा पाहिजे? मी करतो की अम्मा. आताच तुम्ही गौराबाईसनी औषध देऊन यायलाय ना. तुम्हाला आजार झाला असेल तर नको नको. मी माझं बनवते चहा. नाही अगं बया, ही वेळ तर निघून गेली. शेखरराव तुम्ही तर कमालच केली हो. मोरपीस वाले आंटी, मी टेस्ट करू का शिरा? बरोबर ना तुम्हाला? लक्ष्मी, सगळा शिरा संपू नकोस हा, थोडा बाबासाठी पण ठेव. हो ग आई. हे असं असतं हिच. पण बरं झालं तू आलीस अचानक आणि आम्हाला सरप्राईज दिलंस. कधी कधी ध्यानी मनी नसताना आपल्या मनासारखं झालं ना की जास्त छान वाटत. आता बघ ना, जयदीपने सुद्धा मला अचानकच प्रपोज केलं. नाही म्हणजे आय मीन मीच विचारलं होतं त्याला पहिले, तेव्हा तो नाहीच म्हणाला होता. पण नंतर मग त्याला अचानक त्याचं काय वाटलं काय माहिती, आणि मला सरळ म्हणाला की आपण लग्न करूया. मी एवढी सरप्राईज होते आणि मला इतका आनंद झाला होता ना
पण माझ्यापेक्षा जास्त आनंद ह्या दोन मुलींना झालाय. मी चहा ठेवलाय. अनन्या खूप वेळ टीव्ही बघते. मी तिला अभ्यासाला बसवते किंवा सरळ झोपायला सांगते. आलेच. भरव ना. आईंची शंका बरोबरच होती, म्हणूनच माई मला अडवत होत्या. उशीर झाला बाळा मला यायला तुझ्याकडे. माझ्या कुशीत असून बी तू मला आई म्हणू शकत नाही आणि मी तुला सांगू शकत नाही मी तुझी आई आहे. बाळा, ही खऱ्या अर्थानं आपली शेवटची भेट ठरणार. पण माझं मन नाही भरलं ग. कसं भरल? 6 वर्षाचं वाळवंट एका भेटीत कसं सरल? आ, कुठला साथीचा रोग आलाय काय माहिती परत. बाबा, इथं कोणाची साथ नको रे बाबा धरायला. एकटा जीव सदाशिव, आत्मनिर्भर व्हायला पाहिजे. पण त्यासाठी किचन मध्ये कुठं काय ठेवले ते माहिती पाहिजे. काय बनवायचंय आपल्याला? चा. चहासाठी काय लागते सगळ्यात आधी? पाणी. शाबा शाबा, चहासाठी पाणी. ते माहितीये मला कुठं असत ते पाणी. पाणी घेतलं, चहापत्ती आणि साखर. कुठं ठेवली असती ती? चहापत्ती साखर, चहापत्ती साखर. हे काय तिकडे ठेवले वरती? माहितीये मला तेवढं. चा. वा वा वा, भरले भरले. साखर. अरे देवा, हिला बी आता संपायचं तोय. साखर. काय आहे, अम्माचं अजिबात लक्ष नसते घरामध्ये. कुठं ठेवली साखर? साखर साखर साखर. ठेवलं साखरेचा डबा इथंच असेल. एवढ्या मध्ये साखर कुठं ठेवली? 10, 20, 30, 40, 50, 60, 60. साखरेचा 6 याच्यामध्ये असेल साखर. उंची भी कमी दिली मला. नशिबे. पाट. पाट शोधायला पाहिजे. कुठे गेला पाट? आम्हा ना याच्यावर उभी राहते दणकटे चांगला. बजरंग बली की जय. लक्ष्मी, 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 लक्ष्मी कुठे गेली? लक्ष्मी, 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 लक्ष्मी. रोही बोल. अरे आपली लक्ष्मी. काय झालंय लक्ष्मीला? जयदीप,
लक्ष्मी सापडत नाहीये. म्हणजे रोही नीट सांग नेमकं काय झालंय. म्हणजे ती कोल्हापूरची मोरपेसवाली मुलगी होती ना, ती आली होती, ती घेऊन गेली आपल्या लक्ष्मीला. बाई दिसायला कशी होती? साधी पिवळी साडी नेसली होती आणि उंचीला वयाला साधारण माझ्या एवढीच असेल. हा आणि कोल्हापुरी ऍक्सेंट मध्ये बोलत होती. पकड मला पकड. आम्ही तुमची आणि तुमच्या परिवाराच्या मनोरंजनाची जबाबदारी घेतलेली आहे. तुम्ही फक्त घर बसल्या बघत राहा स्टार प्रवाह यूट्यूब चॅनल. आणि हो, हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.